आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही समोस्यामध्ये भरायची किंवा समोसा स्टफिंगची ही मस्त अशी भाजी बघणार आहोत। नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते। चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राइब करा। चला आपण याच्यासाठी एक मसाला तयार करून घेऊया। इथं मी 3 इंच आलं बारीक तुकडे करून घेतलेले आहेत। या 2 हिरव्या मिरच्या आहेत। एक मोठा चमचा मी इथं बडीशेप घेतलेली आहे। एक मोठा चमचा मी इथं धणे घेतलेले आहेत। एक अर्धा चमचा मी इथं जिरं घेतलेलं आहे आणि मिक्सरमधनं हे मी बारीक फिरवून घेतलेलं आहे। हे बघा, अशी मस्तपैकी अशी भरड तयार झालेली आहे। हा आपला समोसाचा मसाला तयार झालेला आहे। आता आपण भाजी बनवायला घेऊया। इथं मी 2 मोठे चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे। त्याच्यामध्ये मी 1 चमचा मोहरी घातलेली आहे। मोहरी तडतडली की मी त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं घातलेलं आहे। जिरं फुललं की मग मी त्याच्यामध्ये अर्धा चमचा हिंग घातलेला आहे। मी याच्यामध्ये हा थोडा कढीपत्ता घातलेला आहे। आणि हा जो मगाशी मसाला तयार करून घेतलेला आहे तो मी आता याच्यात घातलेला आहे। तेलामध्ये मी हा मसाला 1-2 मिनिटांसाठी परतवून घेतलेला आहे। आता मी याच्यामध्ये 1 चमचा अख्खे धणे घातलेले आहेत। याच्यामुळे समोसाची टेस्ट खूप छान येते। आता हे व्यवस्थित परतवून झाल्यानंतर मी याच्यामध्ये एक अर्धा चमचा हळद घातलेली आहे। एक चमचा लिंबाचा रस घातलेला आहे। एक चमचा मी इथं माझा घरगुती मसाला वापरलाय। तुम्ही याच्याऐवजी गरम मसाला वापरू शकता। आणि हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर मी याच्यात थोडी पुदिन्याची पानं घातलेली आहेत। ही ऑप्शनल आहेत, पण याने टेस्ट खूप छान येते। आणि हे आहेत हिरवे वाटाणे। तर मी हे एक रात्र भिजवून नंतर कुकरला 4-5 शिट्ट्या करून घेतलेले आहेत। तुम्ही याच्याऐवजी मटार पण वापरू शकता। वाटाणे मसाल्यामध्ये व्यवस्थित परतवून झाल्यानंतर मी याच्यामध्ये हे बटाटे आहेत। हे अर्धा किलो बटाटे मी उकडून सालं काढून घेतलेले आहेत। तर हे असे हातानेच चुरून घालायचे। हे बघा, मी सगळे बटाटे असे मस्तपैकी हातानेच चुरून घातलेले आहेत। त्याने हे स्टफिंग खूप छान होतं। आता मी याच्यामध्ये 1-1.5 चमचा मीठ घातलेला आहे। आणि ही अर्धी वाटी कोथिंबीर घातलेली आहे बारीक चिरलेली। आणि आता मी हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे। गॅसची फ्लेम मी स्लोच ठेवली आणि हे मस्तपैकी मी व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे। ही समोशासाठी भाजी आपली तयार तर होईलच, पण ही एरवी पण खायला खूप छान लागते। हे बघा, मस्तपैकी अशी आपली समोसा फिलिंगची भाजी तयार झालेली आहे। ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करून बघा। व्हिडिओ कसा वाटला तो मला कमेंट्समध्ये नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा। आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये। थँक्यू।